नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मित्रांनो, ज्या व्यक्ती कफ प्रकृतीच्या असतात त्यांना त्यांच्या आहारातील सूक्ष्म बदलांमुळे देखील घशात किंवा छातीमध्ये कफ तयार होतो. कधीकधी सध्याच्या वसंत ऋतूतील बदलामुळे देखील अशा कफ प्रकृतीच्या व्यक्तींना ॲलर्जी होऊन छातीत कफ जमा होऊ लागतो. हवेत असणारे छोटे छोटे परागकण आणि धूळ आपल्या फुफ्फुसातील श्लेष्माला चिटकून राहते आणि त्या ठिकाणी कफ तयार होतो. हा कफ खोकल्याद्वारे आणि नाकाद्वारे बाहेर येत असतो. म्हणूनच सर्दी खोकला झाल्यावर नाक शिंकरणे आणि खोकताना घशात आलेला बेडका बाहेर टाकण्याच्या सवयी फायदेशीर ठरतात. सोबतच आजचे हे उपाय केल्याने घशातील आणि छातीतील कफ पातळ होऊन तो सहजासहजी बाहेर येण्यास मदत होत आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. शिवाय तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच व्हिडिओखाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमचे असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा. मित्रांनो, शरीरात फॉस्फरसचे प्रमाण कमी झाल्यावर शरीरातील कफ बिघडतो आणि यासाठी आपल्या स्वयंपाकघरातील गूळ हाच एकमेव पदार्थ आहे जो शरीरातील कफ बॅलन्स करतो. म्हणूनच जर तुमचाही कफ वारंवार बिघडत असेल तर जेवणानंतर थोडासा म्हणजेच 10 ग्रॅम या प्रमाणामध्ये गूळ खायला सुरुवात करा. याशिवाय गूळ खाल्ल्याने ॲसिडिटी पासून देखील तुमची सुटका होईल. याशिवाय तुम्हाला जास्त कफ होत असेल तर यासाठी आणखी एक घरगुती उपाय आहे, तो म्हणजे भाजलेली हळद. घरगुती बनवलेली हळद तव्यावर भाजून 2-3 ग्रॅम या प्रमाणामध्ये तोंडात ठेवा. हळूहळू लाळेसोबत त्याचे पाणी प्या. असे केल्याने देखील घशातील व्हायरल इन्फेक्शन नष्ट होऊन कफ पातळ होऊन हळूहळू बाहेर येईल. यानंतरचा आणखी एक घरगुती उपाय म्हणजे आले, ज्याला आपण अद्रक म्हणून देखील ओळखतो. आल्याचा छोटासा तुकडा घेऊन तो तोंडात टाकावा. तो चोखून चोखून त्याचा रस हळूहळू सेवन केल्याने देखील कफ पातळ होऊन बाहेर पडतो. हा आल्याचा तुकडा तुम्ही चावून त्याचा रस देखील हळूहळू गिळल्याने कफ कमी होण्यास याची मदत होते. याशिवाय जर एखाद्या लहान बाळाला जर छातीमध्ये कफ झालेला असेल तर अशा वेळी बाळाच्या छातीवर गाईच्या तुपाने मालिश केली तर कफ बाहेर येण्यास याची मदत होते. लहान बाळ वरील उपाय करू शकत नसल्याने तुपाचा हा उपाय त्यांच्यासाठी योग्य ठरतो. जर तुम्हाला कफाबरोबर खोकल्याचीही समस्या असेल, म्हणजे ठसका लागून खोकला येत असेल, तर 35 ते 40 मिऱ्या बारीक वाटून त्या 2 कप पाण्यामध्ये उकळायला ठेवाव्यात. पाणी उकळून 1 कप शिल्लक राहिल्यावर ते गाळून घ्यावे. हे पाणी नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर त्यामध्ये 1 चमचा मध ॲड करावी आणि त्याचे सेवन करावे. हा उपाय लहान बाळांसाठी करताना 1 चमचा सकाळ संध्याकाळ या प्रमाणात हे पाणी प्यावे. यामुळे खोकल्याची येणारी उबळ तर नष्ट होतेच, पण कफ देखील बाहेर पडतो. तर मित्रांनो, असे हे साधे सोपे घरगुती उपाय तुम्ही अवश्य करून पहा आणि कफ मुळापासून नष्ट करा. माहिती आवडल्यास इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.